बालमित्रांनो, आपण नेहमी असं म्हणतो की पर्यावरणाचं रक्षण करावं किंवा वृक्ष झाडं लता वेली हे आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. झाडं लावावी, ती जगवावी, वृक्ष संवर्धन करावं, त्यांचा आपल्याला आणि सर्वच प्राणी मात्रांना अत्यंत उपयोग होत असतो. किंवा आपल्या घराच्या अवतीभोवती झाडं असतील तर शुद्ध हवा आपल्याला मिळते, ऑक्सिजन भरपूर मिळतो, असं आपण नेहमी ऐकतो वाचतो, हो की नाही? पण ही झाडं निसर्गामध्ये खरोखरच काय काम करत असतात, निसर्गासाठी ती कशी चांगली आहे, उपयोगी आहे, फायदेशीर आहे, याची आज थोडी वेगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा हा, झाडांची किंमत म्हणजे प्राइस नाही बरं का, झाडांची किंमत म्हणजे आपण झाडांची किती किंमत ठेवली पाहिजे, किंवा एका झाडाची खरोखर काय किंमत असते, काय व्हॅल्यू असते, की ते काय महत्वाचं कार्य करत असतात. आता बघा, एक सर्वसाधारण वाढ झालेलं, पूर्ण वाढ झालेलं झाड, त्याच्याबद्दल आपण ही सगळी माहिती घेणार आहोत. तर एक सर्वसाधारण वाढ झालेलं झाड वर्षभरामध्ये धूळ जी शोषून घेतं ती किती शोषून घेत असेल असा तुमचा अंदाज आहे? तर वर्षभरामध्ये साधारणपणे 20 किलो इतकी धूळ हे झाड शोषून घेत. हवेमध्ये तुम्हाला माहिती आहे की हवेचे प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण हे सगळं तुम्ही शिकलेले आहात. तर हवेमध्ये जी धूळ असते की नाही, जी काही धुलीकण आपल्या डोळ्यांना दिसत सुद्धा नाही, तर अशी 20 किलो धूळ एक झाड वर्षभरामध्ये शोषून घेत असतं. आता तुम्हाला हे चांगलं माहितीये की झाडं आसपास असतील तर ऑक्सिजनची लेवल भरपूर असते त्या हवेमध्ये. तर एक सर्वसाधारण वाढ झालेलं झाड जे असतं ते दर वर्षात 700 किलो ऑक्सिजन तयार करतं. म्हणजे बघा, 700 किलो म्हणजे तुमच्या घराच्या आसपास जर एखादं जरी झाड असेल पूर्ण वाढ झालेलं, तर किती ऑक्सिजनची मात्रा तिथे हवेमध्ये असेल, हो की नाही? किती शुद्ध हवा असेल. तर एक सर्वसाधारण वाढ झालेलं झाड दरवर्षी कार्बन डायऑक्साईड जो शोषून घेतं ते किती घेत असेल? 20 टन. हवेमध्ये जो कार्बन डायऑक्साईड असतो, 20 टन इतका कार्बन डायऑक्साईड एक झाड शोषून घेत असतं. आहे की नाही कमाल? उन्हाळ्यामध्ये बघा, सगळीकडे रणरणत ऊन असतं, आपण तर घरातून बाहेरही पडत नाही, पण ही झाडं त्यांना काही करून शेड असते का? झाडं तर रखरखीत उन्हात उभी असतात. पण समजा आपण कुठे निसर्गात फिरायला गेलो उन्हाच्या वेळेला आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, तर एखाद्या झाडाखाली आपण जर थांबलो तर आपल्याला किती छान शीतल शांत गार वाटतं, हो की नाही? तर उन्हाळ्यात एका मोठ्या पूर्ण वाढ झालेल्या झाडाखाली तापमान सरासरी 4 अंश इतकं कमी असतं. म्हणजे जे एकंदरीत तापमान आहे त्या तापमानापेक्षा त्या पूर्ण वाढ झालेल्या झाडाच्या खाली 4 अंश इतकं तापमान कमी असतं. म्हणजेच झाडं किती महत्वाची आहेत, आलं लक्षात तुमच्या? तसंच घराजवळील एक झाड अकॉस्टिक वॉल सारखं काम करतं. आता अकॉस्टिक वॉल म्हणजे काय? तर आवाज आणि ध्वनी शोषून घेणारी ही वॉल असते, म्हणजे त्याच्यामुळे आपल्यापर्यंत आवाज आणि ध्वनी कमी प्रमाणामध्ये पोहोचतात. आलं लक्षात? आवाज किंवा ध्वनी शोषते. म्हणजे बघा, ही झाडं आपल्यासाठी खरोखर आपल्यासाठी आणि निसर्गासाठी पर्यावरणासाठी किती महत्वाची आहे, तर ही माहिती तुम्ही नेहमी लक्षात ठेवा आणि नेहमी वनस्पतीची वृक्षांची किंमत तुमच्यासाठी राहू दे. आणि नेहमी शक्य झालं तर तुम्ही मोठे झालात की जर शक्य असेल तर अवतीभोवती जमतील तेवढी झाडं लावण्याचा प्रयत्न करा.